घाबरा नाही तो कसं पाण्यात जातो बिंदास. तू पाऊस म्हटला तू हा. तर चला कुणालचे बाबा निघाले. कुणाल पण चाललाय. म्हणजे अगदी ह्याच्यापेक्षा पण पातळ काड्या असतील ना तरी पण त्या जगतात. तर केळीचा खोका की नाही साफ करायचा आहे. आता हा आज साफ करून ठेवला तर उद्या त्याची भाजी बनेल. आणि मग हा जो काळपट पण आहे ना नकाच्या आतमध्ये पण गेलाय बघा. मग कुणालच्या बाबांनी अशी धुरी केली होती. कसं आता उद्या सगळं अरेंज करायचं. तर का पाऊस जास्त असेल तर कसं करायचं. हे काय चाललंय सकाळी सकाळी. हे बघा हा सकाळी 6:30 वाजता असं यांचं चालू आहे मस्ती. शेरू मागे सोडा. मस्ती नाही करायची. त्याला बसा येते गपचूप. शेरू बस दे बस बस नको हे करू. आणि कपडे बघा असे फॅन खाली ठेवलेत. रात्रभर फॅन ना आम्ही बंद ठेवला होता कारण इतका गारठा बाप रे. म्हटलं कपडे नाही सुकले तरी पण चालतील आणि फॅन बंद करून टाकला. आणि आत्ता सकाळी सकाळी मी फॅन चालू केला आहे. आता तुमचं शूटिंग करायचं म्हणून तो फॅन बंद केला आहे मी. एकही कपडा सुकलेला नाही आहे. सगळे ओले आहेत. तर काय करणार काय एकटा गारठा असेल तर. त्याच्यामुळे तसंच करा. नाही बघा ह्यांचं काय आता ह्यांना ना फटका दिल्याशिवाय नाही. ए ए ए ए लाईट बंद करून टाकते. लाईट बंद केली ना बरोबर दोघंजण झोपतील. तर भाग्या आणि शेरू यांची मजा मस्ती बघून झाल्यानंतर त्यांना थोडासा दम दिल्यानंतर किचनमध्ये गेले होते मी. आणि नंतरला किचनचं जे नाश्त्याचं वगैरे काम होतं ते पूर्ण करून घेतलं. त्या दोघांना पण खायला दिलं. आणि नंतरला मागच्या पडवीत येऊन इथे मी घेतले तांदूळ साफ करायला. कारण तांदळाचं पीठ की नाही आपलं संपलं होतं. आज कुणाल आणि कुणालचे बाबा की नाही जाणार होते बाहेर. तर विचार केला की नाही पटकन मी त्यांच्याकडे की नाही दळण काढून देते मग सोपं जाईल. तांदळाचं पीठ मी चक्कीमध्ये नाही दळत. याचं कारण पण तुम्हाला सांगते. मागे एकदा दळलं होतं पण पुऱ्या घरभर ते पीठ झालं होतं. त्याच्यामुळे तांदळाचं पीठ मी चक्कीवरच देते मी बाहेर. घरात नाही. गव्हाचं मात्र मी घरातच दळते. ते नाही आता बाहेरचं आवडत. इकडे वाग्या इकडे वाग्या इकडे ठेवून तू जरा हे करू. इकडे या हे बेटा या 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 या. थांब थांब तू नको येतो. मला व्यवस्थित दे. जरा घाबरा नाही तो कसं पाण्यात जातो बिंदास. तू पाऊस म्हटला तू घाबरतोस. तुला बाहेर नको जायला. सोड त्याला सोड सोड. चला चला बस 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 चला चला चला. घे घे मस्त चालू. काय तुला जे घालायचं तर घाल. पाण्याची बाटली हवी. औषधचं पाण्याची बाटली नाही. पुन्हा आठवण ठेवा फक्त. आठवण नाही ते ही येलो पिशवीची आठवण ठेवा. काय हा ते पुढे घे ना पायावरती. गाठ मार गाठ. कुणालच्या मांडीवर दे ना. कुणाल घेईल ना. कुणाल मागे बसेल ना. हा कुणाल तुझ्या मांडीवर घेते येलो पिशवी. हा मग जा बॅग घे जा. परत डबल डबल बाबाला थांबायला नको. तर चला कुणालचे बाबा निघाले. कुणाल पण चाललाय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो. मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. वाजले सकाळचे 9. मागे बघा घड्याळ. आणि ते मागचं तुम्हाला तोरण दिसतंय ते कोणी तोडलं माहिती आहे. हे भाग्या आणि शेरू आहेत ना त्यांच्या करामती आहेत त्या. तर कुणाल आणि कुणालचे बाबा आता गेलेत बाहेर. तुम्ही बघितलं असेल कुणालचे बाबा गेलेत भाड्यावरती म्हणजे ओरसला गेलेत. आणि मग जाता जाता कुणालला तिकडे सोडणार क्लासला. आणि मग येताना पण बघूया जर का टाईम मॅच झाला तर दोघं संघात येतील. तर 1:30-2 वाजेपर्यंत येतील घरी. माझं घरातलं बहुतेक सर्व काम आटपून झालेलं आहे. म्हणजे आज त्यांना जायचं होतं ना म्हणून फटाफट सगळं केलं. नेहमी कसं जरा रेंगाळत असतं ना त्याच्यामुळे हे आज सगळं वेळेत झालेलं आहे. आणि आता जेवण करायचं बाकी आहे. आता वाजलेत 9. म्हटलं इतक्या लवकर जेवण करून तरी काय ते जेवण परत थंड होऊन जाणार. तर म्हटलं एक 10च्या दरम्यान जेवण करायला सुरुवात करीन.
तर एक थोडा वेळ आहे माझ्याकडे, तोपर्यंत म्हटलं पटकन थोडीशी एडिटिंग करून घेते, ते मला मग दुपारी ना बरं पडेल. आणि आपले वाघ्या शेरू हे बघा झोपले तिथे. हे बघा आत्ता मस्ती करून करून जराशे झोपी गेलेले आहेत, अजून पण एकदम गाढ झोपेत नाही आहेत, थोडेसे जागे आहेत ते. चला पटकन जरा एडिटिंग करूया आणि मग जे काय आहे ते बाकीचं तुमच्याशी शेअर करते. आता माझ्या लक्षात आलं आहे म्हणून तुम्हाला सांगते मी. मला बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई दादा आणि कुणाल जेव्हा घरात नसतात तेव्हा तुम्हाला भीती नाही वाटत का? तर हो ताई, नो, मला पण भीती वाटायची, पण आता नाही. अगोदर भीती मला खूप वाटायची जेव्हा वाघ्या आणि शेरू बघा नव्हते ना त्यावेळेस. आणि आत्ता हे दोघंजणं आल्यापासून मला इतकं सेफ वाटतं ना, मला आता कसलीच भीती वाटत नाही. तर आजच्या जेवणामध्ये बघा मी काय बनवणार आहे, मटकीची भाजी, मस्त सुकी भाजी करणार आहे. इथे कांदा वगैरे सर्व चिरून रेडी ठेवलं आहे. यात लसूण आहे. कुकर बघा माझा इथे लावून झालेला आहे. आणि आज किचनमध्ये भरपूर काम आहे एक्स्ट्राचं. ही मलई आहे जी काढून ठेवली फ्रीजरमधनं, त्याचं लोणी काढायचं आहे. आणि हात की नाही म्हणजे पिठाचे आहेत, कारण मी पीठ मळलं आता. आणि हे केळफूळ काढलं आहे आपल्या झाडाचं, हे साफ करायचं आहे. म्हणजे हे आज साफ केलं तर उद्या त्याची भाजी होईल. आणि ते एक भाजी ना माझी करून झाले, पालेभाजी. तुम्हाला बघा मागे सांगितलं होतं मी पालेभाजी मी थोडी तरी बनवून खाते. म्हणजे बघा ही मिरची आणि काय बरं लसूण टाकून अशी साधी सिंपल पालेभाजी तयार केली. किचनचं की नाही अर्धं काम माझं झालं होतं जेवणाचं. आणि चपात्या करायच्या म्हणजे बाकी होत्या, पीठ मळून ठेवलं होतं. तर थोडंसं म्हटलं हॉलमध्ये आवरून घेऊया. आवरून म्हणजे कपडे जे सुकवले होते ना, म्हणजे 2 दिवस झाले कपडे सुकत नाही आहेत रात्रीचं, कारण फॅन आम्ही चालू करतच नाही थंडाव्यामुळे. आणि मग दिवसा असा फॅन आहे ना चालू असतो. आणि बाहेर स्टँड ठेवला का ती झड मारते आणि सर्व कपडे मग पुन्हा भिजतात. त्याच्यामुळे असा हॉलमध्ये ठेवते मग. आणि हा जो शेरू आहे तो एकही कपडा स्टँडवरचा ठेवत नाही. त्याच्यामुळे सारखं त्या स्टँडवरती पण लक्ष ठेवावं लागतं. दोघं पण जर का शांत असतील ना, विशेष करून शेरू मग अगदी नजर ठेवून त्याच्यावर लक्ष ठेवावं लागतं. त्याच्या काही ना काही त्याच्या कुरापतीनं चालू असतात शेरूच्या. वाघ्या शांत आहे आपला. हा शेरू काय करतो, स्टँडमध्ये जे कपडे आहेत ना ते ओढून काढतो आणि मग तो घेऊन ते चावत बसतो. असं ते 2-3 वेळा त्याने केलं होतं. त्याच्यामुळे त्याला मी थोडासा दम पण दिला होता. मटकीची भाजी केली. मटकीची तेच तर सांगते ना मी. पापड वगैरे हवाय काय? नको ना. तर कुणाल आणि कुणालचे बाबा की नाही आले. कुणाल 12 वाजता आला आणि कुणालचे बाबा आत्ता 1:15च्या दरम्यान ते आले. वाघ्या शेरू यांना जेवायला दिलं आणि आत्ता आपण जेवायचं आहे. तर त्यांना अगोदर जेवायला वाढते मी. आणि जेवण काय केलं तुम्हाला दाखवते पटकन. आता रेसिपी शेअर नाही केली कारण आहे ना भरपूर असं काम होतं ना, त्याच्यामुळे घरातलं सगळं बहुतेकाने मी आवरून घेतलं. किचन बघा एकदम क्लीन दिसतं ना, भांडी वगैरे सर्व घासली आणि ओटावर पण सगळं माझा पुसून झालेलं आहे. आता फक्त ही थोडीशी माझी भांडी आहेत जेवण झाल्यानंतर, थोडंसं निवांत. तेव्हा आता हाय जरा कमी आहे. हे बघा जेवायला बसलेत आणि वाघ्या आणि शेरू बघ कसे बघ जेवून झाले तरी पण. तर हे बघा आपलं आजचं जेवण. ही आहे मटकीची भाजी, ही आपली पालेभाजी, चपाती, डाळ आणि भात. आणि ही थोडीशी भजी कुणालचे बाबा विकत बाहेरून घेऊन आले आहेत, कारण भरपूर पाऊस पडत होता ना म्हणून. हे बघा एक 4-5च आहेत वाटतं. आणि जोरदार पावसाची सर चालू झालेली आहे. किती पाऊस पडते बाप रे. मुंबईला पण पडते. दोघं जण मगाशी गेले आणि त्याच्यानंतर इतकी मोठी पावसाची सर आली ना बाप रे. मी जवळजवळ घाबरली होती, इतका जोरात पाऊस पडत होता. 15 ते 20 मिनटं. आणि आत्ता बातमी आली, म्हणजे आमच्या सासूबाईंचा फोन आला होता आणि ह्यांच्या बहिणीचा म्हणजे कुणालच्या आत्याचा पण फोन आलेला की वहिनी घराच्या बाहेर पडू नका सांगा होत्या अजिबात. कारण मुंबईला त्या सांगा होत्या की शाळा वगैरे बंद सांगितल्या ना, हाय टाईट सांगितलंय. आता कुणाल जेव्हा पण तेच सांगतात की खूप जोरात पाऊस पडला. ते कुठून नांदेड होतं तेव्हा क्रॉस केलं ना. हा तेच तुम्ही घराच्या बाहेर पडला तरी चालू झाला. एकदम बापरे खूप धुवाधार पाऊस पडला मगाशी. आणि मी एकटी होती त्याच्यामुळे थोडीशी मला भीती वाटली होती. दारं खिडक्या सगळं बंद केलं आणि गप घरामध्ये बसून राहिली ह्या दोघांना घेऊन मग वाघ्या आणि शेरूला. चला आता जरा ना जेवून घेते. पुन्हा जेव्हा पण जेवतायत.
संध्याकाळची वेळ आहे मैत्रिणीनं, वाजलेत आता 5 सव्वा 5 झालेत. पाऊस आहे ना, हे बघा थोडासा कमी झाला आहे पण भरपूरसा भरलेला आहे. तर काल बघा जाऊन आम्ही ज्या हे आणलं होतं ना फांद्या, बघा तुम्हाला दाखवलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये. तर त्या फांद्या इथे आता लावायला सुरुवात केलेली आहे आड्याला आपल्या. एक मिनटं तुम्हाला मी दाखवते. ते बघ कुणाल आणि कुणालचे बाबा आहेत ना, यांनी सुरुवात केलेली आहे. आणि मला वाटतं जवळपास अर्ध्या फांद्यानं लावून झाल्या. ह्या अशा फांद्या ना काल आणून अशा पाण्यामध्ये टाकून ठेवल्या होत्या. म्हणजे ह्या फांद्या काही मरत नाही, जिवंतच राहतात. पण तरी पण म्हटलं उगाच इतकं शोधून शोधून आणले, रिक्स नको म्हणून अशा पाण्यात टाकून ठेवल्या होत्या. आणि मला वाटतं ह्या आड्याला अशा कॉर्नरला अशा हे बघा लावून घेतलेले. तुम्हाला मी दाखवते जाऊ ना. असा एक खड्डा पाडायचा, हलकाशा जरी खड्डा पाडून खाली टाकून ते पण जगतात त्या. ही बघा इथे पण एक टाकलेली, ही वाली दिसते, ही बघा ही इथे एक टाकलेली आहे, ही वाली ही बघा इथे एक. म्हणजे अगदी ह्याच्यापेक्षा पण पातळ काड्या असतील ना तरी पण त्या जगतात. इतकं हे पावसाच्या पाण्यामध्ये ताकद असते इथे ह्या साईडला पण. त्या वाढत जातील मग आपल्याला अजून मग फांद्या मिळतील ना वाढल्यानंतर. हां, जगल्यानंतर अजून फांद्या फुटल्या का मग त्या कटिंग करून पुन्हा मग लावत लावत जायचं. आणि अजून पण आता आम्ही की नाही बघणार कुठे अजून मिळालं ना, आता म्हणजे शोध आमचा चालूच राहणार आहे. आणि मग जसं मिळेल तसं आपल्या आड्याला थोड्या थोड्या करून मग लावून टाकायच्या. तोपर्यंत सांभाळून करा, तिकडे सगळं गच्च आहे, ऐकलं काय. चला तिकडच्या आणल्या त्या आंब्याच्याकडे होत्या ना पडलेल्या. आणि भागे आणि शेरू बघा ह्यांना इथे असं बांधून ठेवलं आहे. कारण काही कामं करायला घेतली ना की ह्यांची मध्ये मध्ये लुडबुड असते. त्यांना वाटतं इथे बसा आणि तुम्ही बघा काय काम करतात बाबा आणि दादा ते ना, ओके नाही. तर बाहेर कुणालच्या बाबांचं काम ना चालू आहे, तोपर्यंत मी माझ्या किचनमध्ये काम करायला घेतलं आहे. इथे जरा पाडवीमध्येच घेतलं कारण आहे ना लाईटनं गेली आहे आपल्याकडे. लाईटीचं काय चालू असतं सारखं का, त्याच्यामुळे जास्त आता लक्ष नाही द्यायचं. तर केळीचा खोका की नाही साफ करायचा आहे. आता आज साफ करून ठेवला तर उद्या त्याची भाजी बनेल म्हणून आता ना साफ करून ठेवते. तर हाताला ना तेल वगैरे बघा लावून घेतलं आहे. नाही तर काय होतात हे नखं बोटं अशी ना काळी पडून जातात. आणि तुम्ही बघा माझी पण नखं वगैरे बघा अशी ना काळी पडलेली आहेत. कारण साईडने वगैरे पण आपण कसं मातीमध्ये काम करतो, प्लस आपण चुलीच्या इथे काम असतं आपलं, त्याच्यामुळे पण असे नखं ना काळी पडलेले आहेत. आणि कधी कधी कोणत्या कोणत्या भाज्या आपण अशा सोलतो ना, मग तेल लावून पण त्या भाज्यांच्या काय माहीत ना रस वगैरे काय लागत असतो ना, त्याच्यामुळे पण असे नखं ना आपली काळी पडून होतात. अळूची भाजी तुम्ही सोलून बघा, आपण जे अळूच्या भाजी देठं काढतो ना, शिरा काढतो ना, तेव्हा बघा ते नखं वगैरे बोटं वगैरे आपल्याला काळी पडतात. म्हणजे तेल लावलं ना तरी पण. तर काय काम आहे तर करावं लागतंच ना, नखांकडे बघून कसं चालेल असं. तर चला पटापटाने हे करून घेते. आता ह्याला कसं बराच वेळ जातो तुम्हाला माहिती आहे. केळीचं खोका सोलायला भरपूर टाईम जातो. मला वाटतं मागे मी 2-3 वेळा ना ही केळीच्या फुलांची भाजी ना, म्हणजे केळी फुलाची भाजी मी शेअर केलेली आहे. बघू आता ह्या वेळेला कशी साधी सिंपलच करायचा विचार आहे. तर हा बघा केळी फुल साफ करताना ह्या फुलाच्या मध्ये हा बघा हा काळासारखा दांडा असतो तो काढायचा. आणि हा पातळ बघा पापुद्रा असतो तो असा काढायचा. तर काही तर भाजी बघा साफ करून तर झाले पण चिरायची अजून बाकी आहे. आणि हे बघा बोटं कशी काळी पडलेत, म्हणजे हाताला तेल लावून सुद्धा अशी बोटं बघा काळी पडतात. आणि मग हा जो काळपटपणा आहे ना नकाच्या आतमध्ये पण गेला आहे बघा. आपण अळू साफ करतो ना त्यावेळी पण असंच होतं, नखं अशी ना सगळी काळी पडून जातात. आणि भरपूर असा मच्छर चावत होत्या कारण संध्याकाळची वेळ आहे ना, त्याच्यामुळे मग कुणालच्या बाबांनी अशी धुरी केली होती. असा भरपूर असा धूर झाला आणि त्याच्यामुळे मच्छर कशा जरा कमी झालेल्या आहेत. चला आता ही भाजी जरा आहे ना चिरून घेते पटकन. बस खाली बस, गुड बॉय गुड बॉय. बसा खाली खाली बसा. हा बसा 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 खाली बसा खाली बसा बसा खाली दोघं जण. हे बघा भाग्या आणि शेरू म्हणजे इथंच होते बघापासनं. कसा बाहेर होता ना काका आलेत त्याच्यामुळे मग त्यांचा आवाज ऐकला ना मग ते गेले होते तिथे. तर चला मैत्रिणींनो आता व्हिडिओ एंडिंग करायची वेळ आलेली आहे. आज तारीख तुम्हाला सांगते 27 तारीख आहे आणि उद्या आहे 28 तारीख म्हणजे 28 जुलै. आणि उद्या आहे एक खास दिवस, म्हणजे उद्या की नाही आपल्या कुणालचा वाढदिवस आहे. तर तेच सगळं आता काम करता करता माझ्या मनामध्ये विचार चालू होते कसं आता उद्या सगळं अरेंज करायचं. तर का पाऊस जास्त असेल तर कसं करायचं, त्याच्या आवडीचं काहीतरी करायचा विचार आहे. पण आता बघू कसं ते. सकाळी उद्या ना आम्हाला जायचं आहे तराळ्यामध्ये, म्हणजे फिक्स झालेलं आहे तराळ्यामध्ये. आणि दरवर्षी आम्ही त्याचा वाढदिवस कसा साजरा करतो इथे गावी आल्यानंतर. भरभरून सर्वांनी आशीर्वाद द्या.
कुणाला असे तुम्ही नेहमी देताच, पण आज एक दिवस आधी म्हणून तुम्हाला मी सांगते, कारण असे भरभरून आशीर्वाद कुणाला मिळावे या हेतूने. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मला इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.